एकटेपणा की एकांत, स्वतःसोबत जगणे काय बरोबर असेल? खूपदा आपल्याला एकटे राहावे वाटते. काही चुकीच्या घटना घडल्या की आपण म्हणतो, थोडा वेळ मला एकटं राहू द्या किंवा लिहून मी आलो. मग अशा वेळेस काय होते? एकतर आपण भूतकाळातील चुकीच्या घटनांचा विचार करतो किंवा भविष्याचा अतिविचार करतो आणि आणखीनच दुःखी होतो. पण या एकटेपणाचा फायदा चांगले विचार करण्यासाठी केला तर मग पॉझिटिव्ह विचार आणि निसर्ग याचं एकत्रीकरण करून तुम्ही तुमच्या कामाची प्रोडक्टिव्हिटी वाढवू शकता. तुमची थॉट प्रोसेस चेंज करून तुमच्या भावना ओळखून त्यावरती पॉझिटिव्ह काम करू शकता. मग या जर फॉर्म्युल्याचा तुम्हाला उपयोग झाला असेल तर नक्कीच एक कमेंट करा.